मी वृषाली नेमन कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवत आहोत लसूण चटणी। त्यासाठी लागणारं साहित्य अर्धा वाटी मी सुकं खोबरं घेतलंय, थोडेसे शेंगदाणे, 2 गट्टी लसूण, 2 छोटे चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं। आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया। कढई तापलेली आहे आपली। आता त्याच्यात थोडंसं तेल टाकूया। त्यात पहिले सुकं खोबरं घालून घेऊया। खोबरं आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला फक्त फ्राय होईपर्यंत म्हणजे भाजेपर्यंत फक्त गरजेचं आहे ते, म्हणून थोडंसंच तेल घ्या, जास्त तेल घ्यायची गरज नाही। खोबरं आपण चांगलं त्याचा कलर चेंज होईपर्यंत असं फ्राय करत राहायचं। आता आपलं सुकं खोबरं भाजून झालंय, ते आता आपण एका ताटात काढून घेऊया। त्यात आता आपण शेंगदाणे टाकूया आणि इथं ही सगळी प्रोसेस करेपर्यंत गॅस मीडियमच ठेवायचा आहे। शेंगदाणेही चांगले फ्राय करून घ्यायचे। शेंगदाणे आता आपले भाजून झाले, ते आता आपण काढून घेऊया। त्यात आता आपण हे लसूण टाकून घेऊया। लसूणही चांगला कलर बदलेपर्यंत आपल्याला फ्राय करत राहायचं आहे। लसूण आपला भाजत आलाय, आता आपण त्यात जिरं टाकूया। लसूण आणि जिरा तर आपलं चांगला भाजून रेडी आहे। गॅस बंद करूया आपण आता आणि तेही प्लेटमध्ये काढून घेऊया। हे थंड झालंय, आता आपण मिक्सर लावून घेऊया। हे आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि मिक्सर लावूया। ह्यात आपण लाल तिखट आणि मीठ टाकून घेऊया। ही चटणी तुम्ही खलबत्त्यात पण करू शकता। ही बघा आपली किती सुरेख चटणी झाली आहे। असं होईपर्यंत तुम्ही चांगलं मिक्सरला वाटून घ्या। लसूण चटणी आपली तयार आहे। आता आपण सर्व करून घेऊया ती। 1 महिन्यापर्यंत ही आपली लसूण चटणी आरामात टिकणार। लसूण चटणी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा।